नमस्कार मंडळी. माझं नाव शैलेश देशपांडे. रेषांमधली भाषा या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मंडळी, ज्ञातांपासून अज्ञातांपर्यंत या दुसऱ्या पर्वातली मी आज सादर करणार आहे 24वी कविता. कवितेचं नाव आहे अधोगत. काही दिवसांपूर्वीच वॅसिली कॅन्डिन्स्की याच्या अपवर्ड्स ह्या चित्रावर मी टिंब नावाची कविता सादर केली होती. आज मी वॅसिली कॅन्डिन्स्की यांच्या डाऊनवर्ड्स ह्या चित्रावर अधोगत नावाची कविता सादर करणार आहे. मंडळी, काही चित्रांमध्ये फक्त रंग आणि रेषाच नसतात, तर त्यामध्ये असते ती खालती झेप घ्यायला लावणारी वृत्ती. वॅसिली कॅन्डिन्स्की यांच्या या चित्रामध्ये आपल्याला असंच काहीसं जाणवतं. या चित्रामध्ये एक स्पष्ट गती किंबहुना अधोगती आपल्याला अनुभवता येते. उदाहरणार्थ, क्रिकेटची पंढरी ज्याला आपण म्हणतो, लॉर्ड्सचं जे क्रिकेटचं ग्राउंड आहे, त्याला असणारा हा एक विलक्षण असा स्लोप, जो आपल्याला कधी दिसत नाही, पण त्याचा जो असा खालती जाणारा जो स्लोप आहे, तो असं म्हणतात की तो फक्त अनुभवावा लागतो. त्याचप्रमाणे डाऊनवर्ड्स या चित्रामध्ये देखील अनेक अधोमुख प्रवाहांची एकत्रित अशी संगती आपल्याला अनुभवता येते, जी फक्त दिसते पण शब्दात मांडणं तसं कठीणच आहे. या चित्रांमध्ये आपल्याला एक लांबट पण बारीक अशी आकृती दिसते, जणू काही बासरीच असं मला वाटलं. काही रचना अशा पायऱ्यांसारख्या टप्प्याटप्प्याने खाली उतरतात. काही ठळक आडव्या तिरक्या अशा सीमारेषा जणू त्या आकृत्यांना चौकटीत बंदिस्त करण्याचा प्रयत्न करतात असं जाणवतं. या अमूर्त चित्रामध्ये मला जाणवली ती अधोगती. वाळूसारखं ओघळणारं आयुष्य, बासरीसारखं पोखरलेलं मन आणि पायवाटातून निसटती स्वप्न, अशा बऱ्याच काही अमूर्त गोष्टी आपल्याला या चित्रामध्ये जाणवतात. मला आशा आहे की तुम्हालाही या गोष्टी आणि चित्रातून आणि माझ्या कवितातून जाणवेल. तर सादर करतो रेषांमधली भाषा या यूट्यूब चॅनलवरची 24वी कविता. कवितेचं नाव आहे अधोगत. निसटणाऱ्या वाळू संगे निसटून जातो किनारा. निसटणाऱ्या वाळू संगे निसटून जातो किनारा. ओहोटीमध्ये ओघळतो फक्त ओल्या अस्तित्वाचा पारा. निसटत्या वाळू संगे निसटून जातो किनारा. ओहोटीमध्ये ओघळतो ओल्या अस्तित्वाचा पारा. स्वप्न निघून जातात माहेरी. स्वप्न निघून जातात माहेरी अन पायवाट जाते सासरी. स्वप्न निघून जातात माहेरी अन पायवाट जाते सासरी. पंखांमधली पोखरून वेळू उरते बेसूर बासरी. स्वप्न निघून जातात माहेरी अन पायवाट जाते सासरी. स्वप्न निघून जातात माहेरी अन पायवाट जाते सासरी. पंखांमधली पोखरून वेळू उरते बेसूर बासरी. संपून जातात गावं वेशीवर. संपून जातात गावं वेशीवर उरचे पुरचुंडीतले मनोगत. संपून जातात गावं वेशीवर उरते पुरचुंडीतले मनोगत. लांब लुकलुकणाऱ्या दिव्याला दिसलेले असे हे उतरंडीचे अधोगत. संपून जातात गावं वेशीवर उरते पुरचुंडीतले मनोगत. लांब लुकलुकणाऱ्या दिव्याला दिसलेले असे हे उतरंडीचे अधोगत. असे हे उतरंडीचे अधोगत. धन्यवाद मंडळी. कविता कशी वाटली हे अभिप्राय देऊन जरूर कळवा. आणि हो, तुम्ही जर या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि ही कविता आपल्या आप्तस्वकीयांबरोबर आणि मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. आता भेटूया पुढल्या भागात. तोवर धन्यवाद.